आजच्या डिजिटल जगात डिग्रीपेक्षा स्किल्स जास्त महत्वाचे झाले आहेत. तुम्ही घरी बसूनही हाय पेइंग काम करू शकता, पण त्यासाठी योग्य स्किल्स शिकणे गरजेचे आहे. तुफान 2025 मध्ये डिमांड वाढणाऱ्या स्किल्सने डायरेक्ट पैसे मिळू शकतात. आज मी तुम्हाला टॉप स्किल्स सांगणार आहे, ज्यामुळे फ्रीलान्सिंग, जॉब आणि बिझनेस तिन्ही ठिकाणी फायदा होईल. रेडी आहात? चला सुरू करूया. 1. डिजिटल मार्केटिंग, सोशल मीडिया मॅनेजमेंट, SEO आणि ऍड्सची मोठी डिमांड आहे. ब्रँड्सला ग्रोथ हवी असते, तुम्ही स्ट्रॅटेजी करून मेजरेबल रिझल्ट्स देऊ शकता. 2. व्हिडिओ एडिटिंग, युट्यूब चॅनल्स आणि ब्रँडसाठी फास्ट, क्लीन एडिटिंगने चांगले पैसे मिळतात. शॉर्ट्स, रील्स, ऍड्स, लॉंग फॉर्म, कन्सिस्टन्सी आणि डेडलाईन्स इथे की आहे. 3. ग्राफिक डिझायनिंग, कॅनवा, फोटोशॉप वापरून पोस्टर्स, लोगोस, सोशल पोस्ट्स तयार करा. व्हिज्युअल्सने ब्रँडची आयडेंटिटी मजबूत होते. रिपीट क्लायंट्स मिळतात. 4. कॉन्टेंट रायटिंग, ब्लॉग पोस्ट्स, ऍड कॉपी, प्रॉडक्ट डिस्क्रिप्शन्सने कन्व्हर्शन्स वाढतात. नीच निवडा आणि SEO फ्रेंडली रायटिंगवर फोकस करा. 5. कोडिंग ऍप डेव्हलपमेंट, फ्रीलान्सिंग बरोबरच स्ट्रॉंग जॉब ऑपॉर्च्युनिटीज, रिअल वर्ल्ड प्रोजेक्ट्स, क्लीन कोड आणि पोर्टफोलिओने व्हॅल्यू वाढते. 6. अफिलिएट मार्केटिंग, प्रॉडक्ट्स प्रमोट करून कमिशन कमवा. नीच ट्रस्ट, ऑनेस्ट रिव्ह्यूज आणि SEO शॉर्ट्सवर ट्रॅफिक आणा. 7. AI टूल्स, ChatGPT, Canva AI, Midjourney वापरून प्रोडक्टिव्हिटी 2x 5x करा. AI असिस्टंट पण फायनल क्वालिटी ह्युमन पॉलिशनेच टॉप पेमेंट मिळते. ही स्किल्स शिकली तर फ्रीलान्सिंग, जॉब, बिझनेस कुठेही पैसे कमावू शकता. स्मॉल प्रोजेक्ट्सने स्टार्ट करा, पोर्टफोलिओ बिल्ड करा आणि कन्सिस्टंट राहा. क्लायंट्स व्हॅल्यू रिलायबिलिटी, टाइमलाइन्स आणि क्लिअर कम्युनिकेशन. आजपासून रोज 1-2 तास प्रॅक्टिस ठेवा. 30-60 दिवसांत रिझल्ट्स दिसतील. तुम्हाला कुठली स्किल सर्वात जास्त शिकायची आहे? कॉमेंट्स मध्ये लिहा. अशाच स्मार्ट रनिंग टिप्स साठी चॅनल सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटू. उद्यापासून ऍक्शन घ्या.